यवतमाळ जिल्ह्यात अत्यंत दुर्मिळ असं कॉमलार बेझॉल्ट सापडले, याविषयीचा अत्यंत रंजक इतिहास ऐकूया प्राध्यापक सुरेश चोपणे यांच्याकडून. यवतमाळ संपन्न आहे तसाच भौगोलिकदृष्ट्या देखील संपन्न आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा ते झरी मार्गावर नुकतंच तब्बल 6 कोटी वर्षापूर्वीचं अत्यंत दुर्मिळ असं कॉलनार बेझॉल्ट म्हणजेच अग्निस्थळक आढळलं. हे अग्निस्थळक रस्त्याचं खोदकाम सुरू असताना आढळलं. याबाबत फारशी कुणाला माहिती नसल्यामुळे हे दगड म्हणजे एखाद्या प्राचीन राजमहालाचे दगडी खांब असावेत असा अंदाज बांधला जात होता. मात्र याबाबत चंद्रपूर इथले खगोल अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सुरेश चोपणे यांनी प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन याबाबतचा अधिकृत खुलासा केलाय. घोणसा या गावाच्या अगदी जवळ ऐतिहासिक काहीतरी खांब सापडल्याच्या बातम्या वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या होत्या. हे स्थळ खरं तर मला 5 वर्षापासून मी या परिसरात जात असल्यामुळे मला माहिती आहे. ते एक प्रकारची कॉलमनार बॅसॉल्ट आहेत. म्हणजे 6 कोटी वर्षाच्या दरम्यान आपल्याकडे जेव्हा लावा आपल्याकडे वाहत आलेला होता तेव्हा तो लावा पाण्यामध्ये अचानक पडल्यामुळे तो अचानक थंड झाला आणि एकदम थंड झाल्यामुळे आकुंचन पावल्यामुळे अशा प्रकारचे कॉलम्स ज्याला म्हणतो आपण खांब दगडाचे खांब ते तयार झाले. तर हे भौगोलिक अशी एक चमत्कारिक बाब आहे. अत्यंत दुर्मिळ असलेल्या या दगडांचं आणि या जागेचं संरक्षण झालं पाहिजे, जतन झालं पाहिजे असं प्राध्यापक म्हणाले. याची आपण कहाणी अतिशय भौगोलिक कहाणी खूप मनोरंजक आहे. जे 6.5 कोटी वर्षाच्या पूर्वी म्हणजे 7 कोटी वर्षापर्यंत आपल्याकडे समुद्र होता आणि मग ह्या ज्या घडामोडी झाल्या 6.5 कोटी वर्षापूर्वी त्याला आपण लेट क्रिटॅशियस काळामध्ये म्हणतो आपण. त्या काळात भौगोलिक घटना सह्याद्री पर्वतमाला आहेत आणि पश्चिम घाट आहे. या ठिकाणी प्रचंड मोठे उद्रेक झाले आणि तो लावा फ्लड बॅसॉल्ट ज्याला म्हणतो तो वाहत वाहत आपल्या यवतमाळ जिल्ह्यापर्यंत आणि विदर्भाच्या मध्य विदर्भापर्यंत तो आला आणि पूर्ण सजीव सृष्टी इथली नष्ट झाली. ती 30,000 वर्ष जवळपास हे उद्रेक चालत होते आणि पूर्ण नष्ट झालं आणि मग 6.5 कोटी वर्षानंतर कुठे आपल्याकडे सृष्टीची निर्माण झाली. त्या काळात मनुष्य नावाचा कुठलाही जीव सुद्धा त्या पृथ्वीवर नव्हता, फक्त डायनासोर्स उपस्थित होते त्या काळामध्ये. आणि मला डायनासोर्स पण काही फॉसिल्स आहे मला या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा सापडलेली आहे. त्याचं हे ऐतिहासिक कुठलेही नसून हे भौगोलिक असं एक स्थळ आहे. हा भौगोलिक ठेवा जतन केला तर भूगोलाचा अभ्यास करणाऱ्या वैज्ञानिकांना तसंच विद्यार्थ्यांना अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. आनंद कसंबे, दूरदर्शन बातम्यांसाठी, यवतमाळ.